नमस्कार, माझं नाव कुमारी मृण्मयी विजयानंद गायकवाड. मी आता 7वीमध्ये शिकते. मी येथे 42व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत आहे. माझ्या प्रतिकृतीचे नाव आहे मिनी डिजिटल क्लासरूम. सध्या सर्वत्र डिजिटल शिक्षणाचे वारे वाहत आहेत. महाराष्ट्र शासनानेही जलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शाळा डिजिटल करण्याचा संकल्प केला आहे. परंतु शाळा डिजिटल करण्यासाठी लागणाऱ्या तांत्रिक गोष्टी जसे की प्रोजेक्टर, कॉम्प्युटर, स्कॅनर, स्पीकर यांसारख्या गोष्टी खूप महागड्या असतात. त्या प्रत्येक शाळेत उपलब्ध होतीलच असे नाही. त्यातच माझे आई वडील हे दोघेही प्राथमिक शिक्षक असून आपली शाळा डिजिटल करण्यासाठी चाललेली त्यांची धडपड मी पाहत होते. त्यातूनच मग कमीत कमी खर्चात आपली शाळा कशी डिजिटल करता येईल असा विचार करून मी ही प्रतिकृती बनवण्याचा निर्णय घेतला. आता जवळजवळ 80 ते 85% शिक्षकांकडे अँड्रॉइड मोबाईल हा आहेच. मग याच मोबाईलचा वापर करून आपण कमी खर्चात आपली शाळा डिजिटल बनवू शकतो असा विचार करून मी ही प्रतिकृती साकार केलेली आहे. माझ्या प्रतिकृतीचा पहिला भाग आहे तो म्हणजे होलोग्राम. हा होलोग्राम काचेच्या तुकड्यांपासून बनवलेला आहे. यासाठी काही विशिष्ट व्हिडिओ डाउनलोड करून घेतलेले आहेत. मोबाईलवर व्हिडिओ चालू करून हा होलोग्राम त्यावर ठेवला असता आपल्याला व्हिडिओची 3D प्रतिमा दिसते. याचा वापर विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी किंवा पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी निर्माण व्हावी यासाठी आपण करू शकतो. यानंतरचा माझा पुढचा भाग आहे तो म्हणजे I3D होलोग्राम. यासाठी काही विशिष्ट व्हिडिओ डाउनलोड करून घेतलेले आहेत. काही काचा विशिष्ट कोणात चिकटवून तयार केलेले हे उपकरण मोबाईलवर ठेवले असता आपल्याला व्हिडिओची 3D प्रतिमा दिसते. 3 व्हिडिओ एकत्रितरित्या आपल्याला दिसतात. प्ले स्टोअरवरून मिळणाऱ्या ॲप्सने आपण असे व्हिडिओ तयारही करू शकतो. यानंतरचा पुढचा भाग आहे तो म्हणजे स्पीकर. PVC पाईपपासून बनवलेला हा स्पीकर अगदी सोपा आहे. आपण याच्यात मोबाईल ठेवला की आपल्याला मिनी स्पीकर एवढा आवाज ऐकू शकतो. यानंतरचा पुढचा भाग आहे तो म्हणजे स्लाईड प्रोजेक्टर. यामध्ये स्लाईड टाकल्यावर आपलं त्या स्लाईडचे प्रोजेक्शन मोठ्या पडद्यावर करू शकतो. अभ्यासक्रमातील विविध आकृत्या लॅमिनेशन पेपरवर परमनंट मार्करच्या सहाय्याने काढून त्याचे पडद्यावर मोठ्या आकारात प्रोजेक्शन केले असतात तो भाग विद्यार्थ्यांना पटकन समजू येईल असे मला वाटते. यामध्ये आपण विज्ञानातील प्रयोग, विविध आकृत्या, गणितातील व भूगोलमधील काही भाग सहजरित्या समजावून देऊ शकतो. यानंतरचा माझा पुढचा भाग आहे तो म्हणजे स्मार्टफोन प्रोजेक्टर. मोबाईलवर आपण इंटरनेटच्या सहाय्याने असंख्य व्हिडिओ डाउनलोड करून घेऊ शकतो. त्या मोबाईलचे मोठ्या आकारात प्रक्षेपण करण्यासाठीच हे उपकरण मी बनवलेले आहे. या उपकरणाच्या सहाय्याने आपण मोबाईलची छोटी स्क्रीन मोठ्या पडद्यावर प्रोजेक्शन करू शकतो.